स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहणार आहोत गुणकारी व आरोग्यदायी अशा कारल्याची कुरकुरीत रवा फ्राय रेसिपी। चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। आपण ही 4-5 कारली घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा मसाला घेतलेला आहे, 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण ही कारली आहे त्याचे आपण स्लाइस करून घेऊया। या प्रकारे आपण कारले कापून घेतलेले आहे, ह्याच्या बिया पूर्णपणे काढलेल्या आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये हळद, मसाला आणि चवीनुसार मीठ एकत्र करूया आणि चांगला मिक्स करून घेऊया। या प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा रवा टाकूया। रवा पूर्ण लावून घ्यायचा याला। रवा गरम झालेला आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे। आता आपण कारले ठेवूया। म्हणजे कारले आपल्याला सोडून घ्यायचे। साईडने आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे। दोन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे। 2 मिनटं झालेली आहेत, आपण याला पलटी मारून घेऊया। कारली आपली फ्राय करून झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। तयार आहे आपली कुरकुरीत कारली रवा फ्राय। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।